माझं नाव गजानन मुसळे. मी GSP क्रॉप सायन्स या कंपनीमध्ये मंठा आणि तळणी मार्केटला काम बघतो. तर शेतकरी बांधवांनो, आपण ह्या प्लॉटवर यमराज आणि क्रेझी प्रो या दोन कीटकनाशकाची फवारणी केली आहे. तरी आपण ज्याचा रिझल्ट कसा आला हे शेतकरी बांधव यांच्याकडून जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा. सिद्धेश्वर श्रीधर खंदारे, राहणार कानडी, पोस्ट तळणी, तालुका मंठा, जिल्हा जालना. आम्ही आता 4 ते 5 दिवस झाले फवारणी केली, तर याच्यावर काही मवा तुडतुडा काही राहिलेला नाही. आणि इकडं आम्ही दुसरं हाणून पाहिलं, त्याच्यावर मवा तुडतुडा आहे. याच्यावर बिलकुल काही नाही. हाणायचं तर यमराज हाणायला पुरतंय, दुसरं कोणतं हाणायला पुरत नाही. कोणतं मारलं? यमराज हाणायला पुरतंय, कारण की टॉनिक टॉनिक आहे. हा, यमराज सोबत तुम्ही कुठलं आपलं क्रेझी प्रो टॉनिक होता ना, हो, आपण crazy. डेमो हो, देता. हो, ते हा, यमराज सोबत क्रेझी प्रो टॉनिक होतं. यमराज आणि क्रेझीची आपण याला फवारणी दिली ती एक 4 दिवसा अगोदर. तर तुम्ही काय म्हणजे तुम्हाला काय वाटलं आज फळ फांदे आहे? फळ फांद्याची वाढ झाली, एक तर पात्याची वाढ झाली, एक तर मवा तुडतुडा नाही राहिला, पांढरी माशी नाही राहिली. आणि हे 5 तास पलटून पलीकडे जातो मी, तिथं मवा दिसणार तुम्हाला, तुडतुडा दिसणार. याच्यात काहीच नाही लगे, असं बिलकुल लगे मवा तुडतुडा बिलकुल काही नाही. हे औषध एकदम नंबर 1 आहे. तुमचं म्हणणं आहे याचं हे जे 5 तास आहे हे एकदम फ्रेश आहे आणि तिकडे समजा मवा आहे, तुडतुडा आहे आणि हिरवेगारपणा नाही आहे. नाही तर आपण जिथं समजा यमराज फवारलं हे बघू शकता आणि आता जिथं नाही फवारलं ते बी आम्ही दाखवतो.